मी एकनाथ लक्ष्मण हिंगडे, राहणार वासुंदे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर। आमच्या इथे पिण्याच्या पाण्याची खूपच मोठी बिकट परिस्थिती तयार झाली होती। त्यासाठी आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी एक बोर घेणे आवश्यक होते व आम्हाला दीपक काशीद सर, राहणार जुन्नर यांचा संपर्क मिळाला व आम्ही त्यांना बोलावून 4 दिवसापूर्वी त्यांच्याकडून एक पॉईंट पाहून घेतला होता। त्या पॉईंटला आज आम्ही घेतले असता आम्हाला 1.5 इंची पाणी लागले। त्याबद्दल मी दीपक काशीद सर यांचे मनापासून आभार मानतो। धन्यवाद।